आत तमगेल हळेम काणी सांगता मद मदेन तू उल्लोचनच जुतुतू रे. काणी सांगतस ना कोणतरी मतेन तू लयतत रे. म्हाका तितले कळना म्हणून लेखला की कित रे. पहिले तू गप्पूर हा. तुत्तुरी आणि पिरपिरी तोंड बंद केलं रे काणी ऐकू येत. हा तुमगेल प्रौल नंदल रे हाव काणी सूर करता. एक नैंत लगी मस्त जांभूळारू कसिलके जांभूळ मळरी नेरले ಹೆಣ್ಣು. एक पंता एक मंकड थई कसकी येतके मला कष्टी वाट चुकून येतके. रुक्कारी मस्त जांभूळ पळनु तज तोंड उद्द येतके. सरसरा म्हणू एक रूप चून बैसनु जांभूळ खवचे सूर करतके. ते जांभूळ खत्ताना एक जांभूळ तज हात चुकून तो गुनेंच भीतर पडतके. त्या नाही तू हे ಮೊಸಳೆ ಮೊಸಳೆ कामचिगलन कसं म्हणतात पण मग गोत ना कन्नडांत ಮೊಸಳೆ म्हणतात ते. ते तोंड ओपन करून ते नेंच भितर असतके त्याची तोंडा भितर हे जांभूळ पडतके. जांभूळ खत्त खई तक भारी रुची दतके गोड असेल म्हणारी कोणा इष्टदायना नवे. हे खईन दुखून मिगेल तोंड येऊन पडला बा म्हणते ಮೊಸಳೆ ಮತ್ತೆ उबन वैर पळेतके रुक्कारी मंकड बसला आणि जांभूळ खत्तस. हो हे खाऊच वस्तूची खावियत कशाने तोंदर ना म्हणू लेकून त्या मंकडाला निमगीत खाई. मंकडा तू खत असताना खंकीची तुगल हात चुकून मिगेल तोंडा येऊन पडली ते भारी रूच असेले मकाने चा दित्वे म्हणतके. त्यातनं मंकड अयो तक्कीते हंग मस्त सती तुका एक चार उद्रन घालरी कसनेची उणी दायना हंगा म्हणू एक इतलं कारणू तो घालतके. ह्या प्रखतके ಮೊಸಳೆ तक भारी रुची दत्तके. त्या मंकड पॉट भरतरी रुक्का दुकून रुक्का उड्डून होतके. हेती सोपास येतके अपास खवचे सूर करतके. त्यातनी हे ಮೊಸಳೆ मक्के चार दी म्हणतके अक्क दितके. अशीची सुमार दिवस चलत असतके. हे प्रति दिवस चलची निमित्ती त्या मंकडाकनी ಮೊಸಳೆ का दोस्ती दत्तके मस्त दोस्ती दत्तके मस्त उल्लाचकनी सूर करतके. हे ಮೊಸಳೆ म्हणतके मक्के चार चढ दे ह्या पंता हा मिगेल बाई लेखोन दित्ता म्हणतके. पाप त्या मंकड हा निमगिल पशी चढ दितके. त्या ಮೊಸಳೆ गरा होन बायले दितके. मक्केक्लो दोस्ती मेळला मंकड ताणे रुक्कार दुकून उद्रान दिवची मक्का हाव कत्त असेल इतले दिवस भारी रुचीदल्ले तू खाऊ म्हणू तुगे खातीर हल्ला पडे म्हणतके. त्या बायल ಮೊಸಳಿक भारी खुशी दतके. तिक्का त्याची रुची पळनु आहा ह्यांची इतली रुच अस आणि हे खाऊन खाऊन ते मंकडाल हृदय कितले रुच अस पुरो हाव कशी पुणी कोरनु ते मंकडाल हृदय खाऊ का म्हणू मनांत लागतके. मनांत एक पंत आशे आईली कुडले त्या होड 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 दत्तके. ती बमना लागी तोंड पुट्टू निमगून सोडतके. बाईलेन संगील ऐकून ಮೊಸಳೆ भारी कोप येतके. त्या मंकड पाप मिगेल दोस्ती तो ताण मक एक राशी जांभूळ दिला हाव कसंकी पाप तू खाऊ म्हण हाण दिला री तू आता त्या मंकडाला हृदय खाऊ का म्हणतो मू तू खंची ना म्हणे बाईल तू मक नक्का ती नक्का म्हणू पप्पान सांगतके. त्यातनी ती बाईल म्हळ्यारी बाईल ಮೊಸಳೆ रोडच्या सूर करतके. मग गोत ना मक ते मंकडाला हृदय दाऊ का तिची नसल्यार हाव मोरनू आता म्हणतके. ह्या ऐकून ಮೊಸಳೆक भीं करतके. दायत साहेबनी रोणका कशी पुणी कोरनु हाव त्या मंकडाक उपसून हाडता म्हणतके. हरदीसो मंकडाक पळून ಮೊಸಳೆ भारी खुशी दतके. इत्ताजी तो भारी खुशी रस्मू कसन कारण म्हण मंकड डिमगितके. त्यातनं ಮೊಸಳೆ तू मक जांभूळ दिल नवे त्या काली हाव मिगेल बाईलेक दिले तिक भारी खुशी दल्ले. इतले रुची रुची जांभूळ दिवचे ते मंकडाक आमगे ते जाऊन आपण हडका तुम्ही म्हण हट केली ताका हावे मिगेले दोस्ती मला दोस्ती तो हाव कसन सांगलरी ऐकता जाऊनाक येऊन येत तो आपण हडता म्हणू तिका हाव बाशी देऊ नाहीला आता तू मिगेल घरा येईल म्हणून मग भारी खुशी दत्ता म्हणतके. हे ऐकून मंकडाक भारी खुशी दत्के. कसने दव तू मगेल वेरी इतले प्रीती दवरला नवे हाव खंडी तुमगे ते जाऊन येता दलरी कसं करचे मक्का नाही तनी येऊचे दायनमू हाव रुक्का दुकून रुक्का कुडता दलरी हे नाही दांटून येऊ का मू कशी येऊचे म्हणतके. त्यातना ಮೊಸಳೆ म्हणतके तू काय भिवू नका मिगेल फट्टीत बैस हाव तू कापन हरता म्हणू. ते ऐकून मंकड कुशेर सांगते दायत तू मग कितले का तिथे दिताना हाव कसले नाक म्हणचे तुमगेल घराक तुगेल पट्टीर बैसून येता म्हणतके. मंकड येऊन ಮೊಸಳೆಲ್ ಪಟ್ಟಿರ್ ಬಸ್ಲೆ ಕೂಡ್ಲೆ ಮೊಸಳೆ ಭಾರಿ ಒಗ್ಗಿ ಒಗ್ಗಿ ಘರ ದಿಕ್ಕಾನ್ ಹೊತ್ತಕೆ. घर लग्गी लग्गी ಎತ್ತಂತಾಕ
दिसतं काही आणि हक्क सत्ती सांगणारे काय भईना हक्क शिची नाही तो वचक दायना हंग कसने लागी रू काही ना हा येवकतीचे हा हक्क सत्ती सांगून सोडता म्हणून तुका आमगे ते जाऊन आपच कसे लागतस वे मिगेल पाहिले ना तुगल हृदय खौका म्हण सांगला तुवा शिप्रा सांगल्यार याना नव्हे तुगल हृदयाने काढू सोना नव्हे ताजे खतीरी तुका जाऊन आपच नाटक केलेलं हावे तू मंकड म्हणा बद मंकड जाऊन सोडलं आता तुका वापस वच्चा दाय ना म्हण जोर हसते मंकडाक भारी बेजार दत्के दलरी दाखवून घेनाशी अय्यो माहेया तू सुरवेका संका नव्हे मिगे हृदय दाय म्हण सांगिल दलरी हाव घेऊन येतसील नव्हे हाव तू अप्पेल खुशेरी मिगे हृदय रुक्करी सोणायला माराया आता कसं करचे हा उपायच तू वपास मक रुक्कला गप्पन होरी तई हृदय दवरला मिगे हृदय तयस नव्हे ते हृदय घेऊन वपास तुगल पट्टील बैसून येता तुगल बाईलक मिगे हृदय देऊन सोडता म्हणतो काही हो वे तुगेल हृदय रुक्करस वे हा मी नेंटला गोचा तू रुक्का रचून हृदय घेऊन तोग्यो म्हणतो काही मसळे आणि वग्गी रुक्का दिकनत के हकडे आलता दडा येऊन पावतो काही रुक्कर छडलेले मंकड म्हणतो काही तू एक दोस्त वे मिगेले तू निंगिल तिथले जांभूळ दिल तुका जरा तू द्रोह केल मका तुगेल बायलेन हट केल म्हण सांगून हंग्योनो जाऊन आपत नाटक करून मग आपण हरतसील मग आपल्या नशिकाची चूकी म्हणतो की एक पण काही कळली वे प्रति दिवस तू कुता नमने जांभूळ दितसील मग तक तू मका प्रति उपकार करची है वे है ರೀತಿ वे नहीं रे मिगे हृदय कಳ್ಳरी हा ವಂಚನ म्हण तुको ಗೊತ್ತನಾವೆ ಗೊತ್ತುಸುನ್ तो अशी केल मग तुगेल तसले लोटू हा दोस्ती मुकार सुकावे पळे आमको कोणे उपकार केले रे तंका प्रति उपकार करका उपकार करू दायनी दिले रे उपकार स्मरण पुणी करका गला तू केलेल कसने तुझ्यासले नीचक हा उपकार केलमू म्हणजे पश्चाताप हडेल मग तू असो देवन मक्का ವಂಚಲಾಜಿ मक्क मंकड केल म्हणू भारी खुशी पाऊल दिसता नव्हे तू तशदावण घर लगलगी येताना सत्य तोंड सोडलेल तुवे दलरी तुक्के घोड सत्य गोतना पडे आता सांगत पडे हृदय कोणे रुक्का दवर नेतत्वे हा असो तू केलेला का तुका समादल्ले देवान मक ವಂಚಲೆ पूरो आणि केदनाय तू मक तोंड दाखव नका हावंतू केदनाय तुगला गुल्लेना आजी लास्ट आणि केदनाय हाव हे दिक्कन तू उशी समेत घाल निद्दाना एक पक्ष आईले रे मक कितल दायकी तितले जांभूळ खत्तनी होता तुक्को मात्र एक दित्तल नाही हाव नमस्कार मोन सांगून गुंचोयना शिवत खे तेदने ते मंकडाक पश्चातापेत के अय्यो देवा हाव कसन होड चुकी केले मिगेल बायलेन कसन की हट केल म्हण सांगून हे मंकडाक मान कडचक हाव बाय सरलेल मु थो मिद्देसल पापी कोणेना म्हणू जोर दावन रडत थे दला कसन प्रयोजन खर्च काम केल मगिरी रोण प्रयोजन ना नवे ಹೊಯ್ ಹೊಳೆಮ್ಮ ಕೆಲವು ಜನ ಸಾನ್ ಉಪಕಾರ ಕೆಲ್ಲರಿ ते ಭಾರಿ ಹುಡುಗಸ್ತವನ್ ಗೆತ್ತತಿ ಕೆಲವು ಜನಕ कितले केलरी तितले ಎಂಚಿ तसलेल तुकू नम्मी धूरस कनवे काणी भारी लायक असेल ಹೊಳೆಮ್ಮ मस्त थँक्स होय आमगेल होळे मन सांगील काणी बरे असेल नाही आणि मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करचक बीड कर नकती आताच करत ना हे काणी कशी असेल म्हणून कोण कमेंट्स आणि तिरसी आणि तुमगेल व्हॉट्सअप ग्रुप अंतो पूरा तुमगेल फॅमिली फ्रेंड्स अंकनी शेअर करती आमक मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट करती प्लीज तुम्ही आमका निराशे करनशी मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करतात नव्हे हेंची ನಂಬಿಕೆ आम्ही वतसती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मिळतती धन्यवाद.